झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफूल, पिवळी मधमाशी, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडायची. ती गेली शेताकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा काम करता सदान कदा करताना कदा फुलाचा धंदा शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया आवडतो, तेलासाठी बिया पेरतो, सवासाठी कष्ट करतो. शेतकऱ्याच्या बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. त्याने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आले. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिलाला दिल्या. काही बिया खारुताईला दिल्या. काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला नि मधमाशी दिल्या. स्वस्तही काही घेतल्या. त्याला काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षा खाण्यासाठी काही बिया जपून